आजच्या एपिसोडमध्ये आपण करणार आहोत व्हेज कोल्हापुरी थाळी. कोल्हापुरी पदार्थ म्हटले की अगदी आपल्या डोळ्यासमोर येतात ते झणझणीत चमचमीत असे पदार्थ. तर आपण सुरुवात करूया कोल्हापुरी थाळी करायला. तर मी आता सुरुवात करते पांढरा रस्सा करायला. त्यासाठी इथे एक पॅन घेतलेला आहे. गॅस ऑन करूया. इथे 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. एक दालचिनीचा तुकडा घालूया. 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 2 तमालपत्र, 3-4 काळी मिरी, 1 स्टार फूल आणि 3-4 लवंगा घालून घेऊया. तुपात जरा व्यवस्थित परतून घेऊया. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचे असे उभे 4-4 तुकडे करून घेतलेले आहेत. 2 टीस्पून आल्या लसणाची पेस्ट. आलं आणि लसणाचा रंग आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाही आहे, फक्त कच्चा वास जाईपर्यंतच आपल्याला परतायचं आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत 4 ते 5 वाट्या भाज्यांचा स्टॉक. ह्याला आता व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. यानंतर यात जाणार आहे 1 कप काजू आणि खसखस याची पेस्ट. ह्याला छान उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि त्याच्यात 1 कप एवढं नारळाचं दूध ॲड करायचं आहे. नारळाचं दूध घातल्यानंतर आपण खूप वेळ हे उकळवायचं नाही आहे, नाहीतर हे नारळाचं दूध फाटू शकतं. आपला पांढरा रस्सा रेडी आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हा असाच पातळच असतो. आता मी गॅस बंद करते. पांढरा रस्सा झालेला आहे. आता आपण करतोय तांबडा रस्सा. त्यात आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून तेल, 1 दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 5-6 काळी मिरी, 4-5 लवंगा, तमालपत्र. त्यानंतर ह्यात जाईल 1 टेबलस्पून आल्या लसणाची पेस्ट. पांढरा रस्सा करताना आपण आल्या लसणाची पेस्ट खूप परतून घेतली नव्हती, कारण त्याचा रंग बदलला असता. पण इथे हे छान खरपूस परतून घ्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरं आणि कांदा थोड्याशा तेलात समप्रमाणात परतून घेतलेलं होतं आणि पाणी घालून त्याची पेस्ट केलेली आहे. हा तांबडा रस्सा जो आहे तो छान एकसंघ होण्यासाठी मी इथे भाजलेल्या चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता एक एक करून आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी 1 टेबलस्पून एवढी काश्मीरी मिरची पावडर घालते. 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. आता अगदी पाव चमचा एवढी हळद घालून घेते. चवीप्रमाणे मीठ. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. इथे बघू शकता आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात 4 ते 5 वाट्या व्हेजिटेबल स्टॉक घालून घेऊया. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हा जो तांबडा रस्सा आहे हा सुद्धा पातळच असतो. तांबडा रस्सा मस्त उकळतो आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी 2 टीस्पून एवढा लिंबाचा रस घालायचा. आता आपण करतोय कोल्हापुरी पुलाव. गॅस मी ऑन करते. हे 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलची, 7-8 काळी मिरी. आता जाईल 2 दालचिनीचे तुकडे, 1 स्टार फूल, 4-5 लवंगा, 2 तमालपत्र, 1 टेबलस्पून एवढी आलं लसणीची पेस्ट. थोडंसं परतून घेऊया. आणि आता ह्यात आपण घालणार आहोत 2 उभे चिरलेले कांदे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. एकीकडे आपला कांदा परतून होतोय. इथे मी काय केलं आहे, भाज्या घेतलेल्या आहेत. मी फरसबी, वाटाणा आणि गाजर ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता साधारण 2 ते 2.5 कप एवढ्या भाज्या झालेल्या आहेत. तर आता ह्या भाज्या आपण ह्यात घालून घेणार आहोत. 3 हिरव्या मिरच्या अशा मध्ये कापून घेतलेल्या आहेत. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात जातील काजू. आता घालूया 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. 1 टीस्पून एवढा गरम मसाला घालून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे 1.5 कप बासमती तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. ते आता आपण घालून घेऊया. साधारण पाव कप तर बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे इथे.
हे सगळं छान अगदी मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यात जाईल एक मोठा चमचा साजूक तूप. ढवळून घेऊया. 3 कपपेक्षा थोडंसं कमी, म्हणजे साधारण 2.25 कप एवढं पाणी आपण घालणार आहोत. आता कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत की आपला पुलाव रेडी. तर आपण आता कुकर उघडायचं आहे. त्यात कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली, आणि मी तळलेला कांदा घालणार आहे. अशा प्रकारे आपला व्हेज कोल्हापुरी पुलाव तयार आहे. आता करूया कोल्हापुरी आलू मटकी फ्राय. मी इथे 2 कप मटकी घेतलेली आहे, त्याला मोड काढून घेतलेले आहेत. आता आपण ही मटकी कुकरमध्ये घालून घेऊया. ह्यात घालूया अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग. साधारण अर्धा ते पाऊण कप एवढंच पाणी घालायचं आहे, आणि ह्याला आपण आता फक्त 1 शिट्टी करून घ्यायची. आता हा कुकर आपण बाजूला ठेवूया, आणि बटाटे फ्राय करण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. तेल घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता तुम्ही म्हणाल की तेलात मीठ का घातलं, तर त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण तेलात मीठ घालतो तेव्हा पुढे घातलेले मसाले करपत नाही. आता इथे पाव चमचा हळद घालते आणि अर्धा चमचा मिरची पूड. सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे मी 2 बटाटे उकडून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाटे ऑलरेडी शिजलेले आहेत, ते आपल्याला फक्त ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता बटाट्याला मसाल्याचं छान कोटिंग आलेलं आहे. बटाटे आपण काढून घेऊया. आता काय करायचं आहे, आपण आलू मटकी फ्रायसाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून एवढं तेल घालते. आता त्याच्यात आपण घालूया 1 टीस्पून राई. राई तडतडल्यानंतर इथे 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. 1 टीस्पून जिरे. इथे आता 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मिक्स करूया. कांदा घातल्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ह्यात घालूया 1 टेबलस्पून आलं लसणीची पेस्ट. अर्धा टीस्पून हळद घालूया. इथे 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर आहे. 1.5 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कांदा आपल्याला पूर्णपणे शिजू द्यायचा आहे. आता त्यात मी छोटासा गुळाचा खडा घालणार आहे. मटकी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ही मटकी आपल्या मसाल्यात घालून घेऊया. आता 1 टीस्पून गरम मसाला घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवी तशी या भाजीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. कोथिंबीर घालून घेऊया. आता हे जे फ्राय केलेले बटाटे आहेत ते घालून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली आलू मटकी फ्राय तयार आहे. व्हेज कोल्हापुरी थाळीतले सगळे पदार्थ तयार आहेत. अशा प्रकारे आपली झणझणीत कोल्हापुरी थाळी तयार आहे. ह्यातले सगळे पदार्थ करून पाहिजे आहेत. कसे झालेत ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.